श्री विठ्ठल. टोणप्याचे अभंग. मूर्खासी बोलता कोण सुख चित्ता, म्हणून वार्ता सांडावी ते आपुल्या आनंदी असावे सर्वदा. करावी गोविंदास वे मात, उचलोनी धोंडा पाडावा चरणी. तैसी मात जनी घडो नये, बहिणी म्हणे सदा दावा या दोघासी. आहे परमार्थासी प्रपंचाचा, जयासी स्वहित करणे असे मनी. तेने द्यावी जनी पाठी जगा, म्हणो मग जग वेडे अथवा मूर्ख. आपुले ते सुख सांडो नये, सांडावी ते लाज जन लोकाचारी. जयाशी श्रीहरी पाहिजेल, म्हणवावे जनी प्रपंची भ्रष्टला. परिस्वहिताला सांडो नये, बहिणी म्हणे जन त्रिविध प्रकार. आपुले स्वाचार सांडो नये. आकाश कडकडी मेरू गडबडी, परिसुख गोडी सांडो नये. ऐशिया निर्धारा जवळी वसे देव, न धरावा संदेह काही मना. पृथ्वी जरी बुडे डगमगल्या दिशा, परी जगदिशा सोडू नये. शीत उष्ण जरी वरुषे हा पाऊस, तरी कासावीस होऊ नये. वायू जरी सुटे ब्रह्मांड ही फाटे, तरी आत्मनिष्ठे भंगू नये. बहिणी म्हणे तेथे जीव तो कायसा, ऐसी पूर्ण दशा आचरावी. भ्यावे तो शरीरा शरीर हे मिथ्या, तेथे आता चिंता कासयाची. विचारावे मना आपुल्या आपण, धरावे निर्वाण निजरूपी. जीवाशी जो भ्यावे अविनाशी दिसे, जन्म मरण फासे कोण भोगी. बहिणी म्हणे येथे लटिके मी पण, करी जन्म मरण एरझारा. जीवाचा उदार देहाचा झुंजार, तयासी संसार काय करी. परी हा निर्धार असावा कारण, मग नारायण जवळी भेटे. काया वाचा मने दृढ झाला जीव, तयासी आघवे हेची नव्हते. बहिणी म्हणे सती उभी शिळेवरी, तियेसी माघारी काय खंते. तोवरी ह्या गारा झगमगती सैरा, नाही जव हिरा दृष्टी पुढे. मग तो निवाडा अपैसी कळेल, जाळावे ते बोल क्रिये विणे. तोवरी ह्या शिंपा दिसती सोज्वळा, जोवरी न कळा मोतियांची. बहिणी म्हणे नाही फुकाचे बोलणे, करोनी दावीने क्रिया तैसी. वरी वरी सांगाव्या त्या गोष्टी, जव नाही भेटी आत्मज्ञानी. कासयासी वेश धरी नाना सोंग,
जगी तैसी ढोंगे खर श्वान, काय सांगोनिया लांब लांब गोष्टी, जोवरी न भेटी आत्मत्वाची, बहिणी म्हणे मज दिसती कथना, जोवरी न मना अनुताप. बोलवती बोल फुकाचे प्रबळ, परिप्रेम बोल दुर्लभते, काय त्या सांगणे व्यर्थ ज्ञान गोष्टी, नाही जव भेटी स्वानुभवी. ज्ञान सांगवेल ब्रह्म दाखवेल, स्वानुभव बोल दुर्लभते. नाना जप तप करीती अनुष्ठान, परिब्रह्मज्ञान गिवसेना. षडदर्शनाची दाखविती सोंगे, वैराग्य ही अंगे बोलवेल. बहिणी म्हणे कळा दाववेल ज्ञानी, परिते प्रेम खूण वेगळीच. करवेल भगवे वागवीती जटा, परी आत्मनिष्ठा वेगळीच. जाणावया वर्म बहु पुण्य पाहिजे, मगवरी साजे बाह्य क्रिया. करवेल मुंडन विषय भोग त्याग, परी नकळे अंग स्वानुभवीचे. टाकवेल शिखा सूत्र घरदार, अनुभव साचार अगम्य परी. लय लक्ष मुद्रा कळेल आसन, अनुभव जाण वेगळाची. बहिणी म्हणे येथे न लगे परिहार, कळे तो विचार बोलताचे. संत म्हणविता लाज नसे चित्ती, जोवरी आसक्ती विषयांची. गाढवाचे परी दिसे जिणे त्याचे, काय त्यासी याचे घेऊनी फळ. संत म्हणविता घडते पातक, भोगी जव सुख विषयाचे. राग द्वेष निंदा भूतांचा मत्सर, करावा नुच्चार संततेने. लोभ दंभ मान विषयांचा आदर, संत तो साचार बोलो नये. बहिणी म्हणे वृत्ती नाही जो विराल्या, तो संत सोहळा अधपाता. कृमी भुंगी न्याय धाले जे धारणा, तोची एक जाणा ब्रह्मनिष्ठ. एरविते बोल बोलावे फुकाचे, काय सांगिवेचे शब्द ज्ञान. चकोर चंद्र न्याय होय हे मन, संत पद ज्ञान तरीच सत्य. बहिणी म्हणे सिंधू लवण न्याय भेटी, घडे तेव्हा गोष्टी ब्रह्मत्वाची. शस्त्राचे पैघाय सोसवती सदा, परिजन निंदा सोसवेना. ऐशिया साधने रोकडेची फळ, ब्रह्म हे केवळ प्राप्त होय. करवती दान तप व्रत स्नान, जननिंदा जाण सोसवेना. योगयाग तीर्थ करवेल अनुष्ठान, जननिंदा जाण सोसवेना. बहिणी म्हणे जन निंदोत सकळ, आत्मत्वा निश्चळ ठेवी मन. आमुचे मिळणी मिळू नका कोणी, विषय सांगा तिनी बाईयांनो.
नव्हे तैसे बळ विवेक विचार, नका करू चार जन्मा माझी। जव आहे तुम्हा मागील बोभाट, तव काही नीट होऊ नका। जनलाज शेष आहे जो मनास, तो वरी उदास होऊ नका। सासर माहेर आहे जव तुम्हा, कुंथोनिया प्रेमा आणू नका। बहिणी म्हणे नका फजिती फुकाची, करूया जीवाची वायावीण। मूर्खासवे गुज अधमासी उपकार, स्त्रियासी विचार सांगू नये। वाळूची परी शिरे पाणी जैसे, दुर्जनासी तैसे उपदेश। तक्षकासी दूध स्त्रिया संगे गुज, खडकावरी बीज पेरू नये। बहिणी म्हणे ऐसे जाणावे चांडाळ, हित त्या केवळ काय कळे। आणि का उपदेश सांगे बरव्या रीती, आपण ते चित्ती न धरी काही। ऐसे ते जाणावे मंदमतीहीन, तया ब्रह्मज्ञान काय करी। वरवर सांगे जना ब्रह्मज्ञान, स्वयेची पाषाण कोरडाची। बहिणी म्हणे तया नाही आत्मशुद्धी, येरा सांगे बुद्धी मूर्खपणे। आम्हा जितेची मरणे, मेलेपण जीत जाणे। काय करू ऐसे झाले, तुकारामे मज केले। शब्द आमुचा खुंटला, निशब्द उदयाला। बहिणी म्हणे शक्ती नाही, शक्ती विणे वर्तू देही। तुकाराम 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 तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम। श्री विठ्ठल। स्फुट अभंग। नव्हे करणीची आहाच, जीवे पायी जडलो साच। आता टाकीले करावे, शरण केशवासी जावे। देऊनी प्रपंचासी फाटी, पाय तुझे धरिले कंठी। वैरी छळीती गांजिती परी, पाय तुझे चेती। नखी देती जरी सुया, तुझ न सोडी देवराया। जरी केला सहाकारी, बहिणी म्हणे दया करी। भक्तिभाव आम्ही बांधिलासे गाठी, तेने आम्हा तुटी कासयाची। गाऊ नाचू प्रेमे हरिनाम कीर्तनी, भावोनिया जनी जनार्दन। खाऊ वाटू लुटू उदारा सारीखे, सरे ऐसे देखे नाही नाही। कोणाची घरा जावे द्याया घ्याया, स्वप्नी भोगावया दैन्य नाही। बहिणी म्हणे भक्ता कासयाची चिंता, पाठीसी असता पांडुरंग। तू माझी माऊली
तुझे मी बाळक, करीते कौतुक नामी तुझिया, तू माझी गाऊली मी तुझे वासरू, करीते हुंकारू तुझे नामी, तू माझी कुरंगी मी तुझे पाडस, करी रात्रंदिवस ध्यान तुझे, तू माझा चंद्रमा मी तुझे चकोर, उल्हास हा थोर देखोनिया, तुची माझा मेघ मी तुझे चातक, सदा मज हरिख स्मरणी तुझे, तू माझा सज्जन मी तुझी सांगाती, अखंड हे चित्ती ध्यान तुझे, बहिणी म्हणी माझा तैसा प्राण सखा, तुकाराम देखा सर्वधनी। षट्शास्त्र श्रवण सत्संग सेवन, देवतया होन आणिक नाही, शिष्टासी सन्मान शास्त्रांचा अभिमान, असे तोची जाण ब्रह्मनिष्ठ, बहिणी म्हणे कर्मे ब्रह्मजया माने, तेची पैजाणे ब्रह्मरूप, धन्य ते गोकुळ धन्य ते गोपाळ, धन्य लोकपाळ पुण्यशील, धन्य तोची देश धन्य तोची वंश, जेथे ऋषिकेश अवतरले, धन्य तीच माता धन्य तोची पिता, जन्म कृष्णनाथा ज्याचे कुशी, धन्य त्या गोपिका कृष्णी तन्मयता, धन्य ती सरिता कृष्ण पोहे, धन्य वृंदावन धन्य गोवर्धन, चारी नारायण गाई सदा, धन्य तो दिवस धन्य तोची मास, जन्मला अविनाश कृष्ण सखा, बहिणी म्हणे धन्य नर नारी बालक, घेती कृष्ण सुख सर्व काळ, बाटविले तुवा अवघे गोकुळ, क्रिया हे आकळ तुझी देवा, ऐसा तू लाघवी क्रिया नष्ट जाण, ब्रह्म तुझ जाण म्हणती ऐशा, चोरटा खानोरी देहाचा पाईक, शिंदळांचा नाईक क्रिया तुझी, निलाजिरे जिणे हेडसाविती नारी, नोसडीसी तरी सोडी देवा, संपादिसी मुखे झाकीसी अक्रिया, लटिके करिसी तया साक्षीभूत, बहिणी म्हणे हरी नकळे तव लीला, ऐसा तू गोपाळा अनाचारी, अवघे कुळकोटी आहे मज ठावी, विश्वास गोसावी कोण शोभा, न बोलवे आता लाज आपणासी, आम्हा ऋषिकेशी माय बापा, अवघी परंपरा जाणवली मज, वाया योगी राज म्हणविसी, मुळीचा गोवळ गोवळ्यांची क्रिया, भजे तुझा ऐशिया कोण सांगे,
घुरटे घाणेरे उंगळ गोवळी, खासी उष्टावळी तया मुखींची, बहिणी म्हणे देवान बोलावे वर्म, सांगता तव धर्म लाज वाटे. प्रसंगासारिखे बोलवितो देव, देखोनिया भाव जना ऐसा, काय करूयासी दुर्बुद्धीचे कोडे, भोगणे हे पुढे आहे तया. ब्राह्मण म्हणविती मद्य मांस सेविती, मेसाई पूजिती वशकर्मी, जारण मारण स्तंभन मोहन, जीवहिंसा कारण विषया लागी, आपुला स्वधर्म सांडोनिया मागे. सेवेला निजांगे अधर्माचे, संकर करीती गुरुकृपा म्हणती, पापन म्हणती परद्वारी, ज्याचे खाती तया माराया उठती, शंकान धरिती स्वामियाची, बहिणी म्हणे ऐसे न पडो दृष्टी, ज्यांचे नेही सृष्टी सर्व बुडे. अवतारांच्या पंक्ती ही लीला खवणाची, जाणती हे साची अनुभवी, आणि कासी नकळे झाले थोर थोर, पाहिजे तो शूर ज्ञानवंत. 17 काय उन्मनी बोलती, प्रेम वाहे म्हणती कोणा सांगो, मूळ माया निवृत्ती गुणसाम्य प्रकृती, कवनाशी म्हणती सांग कैसे, अद्वय जे होते द्वैतासी आणिले, कोणाचे नि आले जाणावया, एक हा अनेक अनेक हा एक, अन्वय व्यतिरेक कैसा सांग, बहिणी म्हणे याची केली ब्रह्मकळा, म्हणून अंबेला शरणागत. देहयंत्र वाहे हरी, निज सत्ते वाजवी कुसरी, वाचा तारा लाविल्या हरी, एक स्वरे वाजवी चारी, इंद्रिय रंध्रे केली प्रगट, मनसारी लावूनी नीट, ओंकार ध्वनी सूक्ष्मनाद, मातृका पिळोनी शुद्ध, बहिणी म्हणे अनुभव घ्यावा, वाजवी कोण तो पाहावा. निंदक हरिभक्त हे माझे सांगाती, जीवाहुनी प्रीती भेटी होता, तयांचा संभ्रम होतसे मज घरी, वैकुंठ या परी वेंघावया, जैसे हे हरिभक्ता आतिथ्य करावे, तैसेची स्वभावे निंदकासी, बहिणी म्हणे माझे दोघेही जीवलग, कर्मयोगे भोग वाटा आला. हरिभक्ततेची जाणावे ओ तुम्ही, जेव्हा भागवत धर्मी विधियुक्त, वेदविधी मार्गानुलंघी सर्वथा, अखंड हे आस्था भूतमात्री, कर्म ओसंडिती देहाचे निछंदे, अखंड आनंदे क्रीडताती, बहिणी म्हणे ऐसे जीव लगते माझे, भेटता सहजे सुख होय. निंदक भेटता दुणावे हरिख,
भक्ताही विशेष सुख वाटे। निंदक सांगाती परिबापा, करीती निष्पापा गुरु भक्ता। सुवर्णाचा मळ काढिताची पुटी, पडियेली तुटी हिना जेवी। आरसा उजळ करिताची देख, मळ तो निशेष जाय जेवी। निंदके निंदिता करता कर्म जळे, आम्हासी कळे परब्रह्म। बहिणी म्हणे निंदक देखे जेव्हा डोळा, आनंद सोहळा करीतसे। हरिभक्त निंदक जन्मले एके ठाई, वाटा तया पाही भागा आला। ज्याचे कर्म त्याने केलेची पाहिजे, न करिता सहजे दोष होते। म्हणून निंदके निंदाची करावी, तया तोची जीवी आठो असे। हरिभक्ते भजन करावे आदरे, संतांची सादर पूजा कीजे। कावळ्याचा धर्म टोचावे ढोपरा, मौक्तिकाचा चारा काय त्यासी। श्वानाचा स्वभाव गुरगुर करावी, पिसाळल्या जीवी प्राण घ्यावा। हंसाचा स्वभाव पय पाणी निवडी, विष्टा तो चिवडी केवी घडे। बहिणी म्हणे तैसे ज्याचे कर्म त्याने, करावे म्हणणे न लगे तया। हरिभक्ता सन्मार्ग दिधला हा वाटा, निज भक्त निष्ठा पुण्यवंत। दया हे करावी भक्ती पुरसरे, रामनाम त्वरे मुखी गावे। संतांचे पूजन शास्त्राशीही मान्य, अखंड अर्चन ब्रह्मपूजा। गंगा गोदावरी काशी तीर्थयात्रा, तेणेची पवित्रा देह करी। भूतमातृभाव सांडोनी मी पण, आठविजो चरण राघवाचे। बहिणी म्हणे कर्म हेची भागा आले, दुसरा नचले उपाय हो। रासभासी कळा शिकविले ज्ञान, स्वधर्माचरण काय सांडी। तैसा जो स्वभाव निंदका हरिभक्ता, सांडी तो हे वार्ता स्वप्नी नव्हे। मर्कटासी जरी सुखासन दिधले, तरी काय सोहळे तया माने। श्वानाची या अंगाला विला चंदन, उकिरडा शयन न करी काई। घुसी उंदरासी ठेवूनी मंचकी, काय उकीर शेखी काढी तिना। सर्पविंचवासी शर्करादी दूध, काय देता शुद्ध विष नोहे। वाघुळासी घरी आणूनी ठेविले, उफराटी टांगिले न संडीते। बहिणी म्हणे तैसे अभक्त स्वभाव, शिकविल्या ठाव न सांडीते। तैसी अभक्तासी गुरुकृपा झाली, शेखी व्यर्थ गेली फळेची ना। निंदाची करीता वाचा आरायणा, तेथे नारायणा कोण स्मरे। श्वानाचे ते शेपूट शतवर्षे नलिके, घालिता न चुके वक्रदशा। गर्वे करुनिया मस्तक लववेना, तो संत चरणा केवी लागे।
लोकांची अकर्मे विचारी मानसी, तेथ भगवंतासी कोण चिंती। ऐसा परोपरी अकर्माचे लागी, वाढलासे जगी द्वेषासाठी। बहिणी म्हणे ज्याचे कर्म तोची करी, तयासी श्रीहरी काय करी। भक्ताचे आचरित आपणची होय, भगवंताची सोय स्मरेची ना। कीर्तनी आदर शांती क्षमावसे, देह जाता कैसे दंडळेना। भक्ती आणि ज्ञान वैराग्य ओतले, प्रेम ओसंडले सर्व काळ। क्रिया कर्म जे जे अर्पी ईश्वरासी, अखंड वाचेसी राम राम। अवाच्यता बोल नयेची मुखाशी, केवी पतिव्रतेसी परपुरुषी ते। सर्वाभूती भाव सारिखाची जरी, नमस्कार करी भूत मात्रा। अगर्वता मनी संता लोटांगण, आठवी चरण श्री गुरुचे। बहिणी म्हणे ऐसे भक्त आचरित, तयासी भगवंत जवळीच। भक्ता अभक्तासी कोण गती होय, आयका उपाय तोही एक। कर्तृत्वासारिखे प्राप्त होय फळ, देतसे कृपाळ पाहोनिया। येणे क्रमे भक्त आचरे जरी हा, तरी तया पहा विष्णुपद। देही असोनिया विदेही तो जाणा, सत्य सत्य खुणा वेदमते। भक्ता भवपाश बांधू न शकती, तयाशी श्रीपती रक्षितसे। बहिणी म्हणे भक्त तेसी जाण मुक्त, तयासी भगवंत प्राप्त झाला। निंदकतेही फळ घेते कर्तृत्वासी, निंदिता संतासी नाना परी। नसता अपराध संत जना निंदी, सहस्र गोवधी दोष थोडा। संतासी मत्सर करी सर्व काळ, दोष ते सबळ अंगी आले। असेल अपराध संता अंगी थोर, बोलता तो अपार दोष होती। असता अपराध आणू नये मुखा, वदता त्रिदोखा पात्र झाले। एवढे अपराध थोर जरी झाले, भला जोची बोले दोषी खरा। संतांचा महिमा नकळे कोणासी, म्हणून दोषासी नारोपावे। बहिणी म्हणे असे दोषी तोची नर, घाली संतावर लटिके दोष। लटिके दोष जरी संतासी आरोपी, जाणावा तो पापी कुष्ठी होय। तयाची कुष्ठा नाहीची निवृत्ती, चंद्र सूर्य फिरती जोवरी पाहे। नसताची संत छळना जो करी, जाणावा तो वैरी श्रीहरीचा। देखवे ना डोळा उत्कृष्ट हे पाहे, रचितो उपाये नाना परी। निंदावाद भेद वाढवी मत्सर, सदा कर कर संतासवे। बहिणी म्हणे ऐसे अभक्ताचे गुण,
सहजची जाण उमटती। नसतेची दोष आरोपिती संता, जाती अधपाता रौरवासी। जन्मजन्मी किडे नरकातील होती, क्षणही विश्रांती नाही जीवा। कन्या विक्रयाचा दोषही तो थोडा, करीती जे पीडा साधकाशी। सहस्र गोवध तेही पाप थोडे, संत निंदी जोडे अगणित। पिता माता वध करू बापा सुखे, दोष हे विशेषे संत निंदी। देऊळे मोडिती अग्रहारा जाळीती, तेही दोष जाती क्षण मात्रे। संत निंदा दोष न जाय सर्वथा, नेतो अधपाता ब्रह्मादिका। बहिणी म्हणे संत निंदेने अभक्त, रविशशी भ्रमत तोवरी पिढी। स्वधर्मे आपुल्या असता स्वगृही, कोणी निंदा पाही करू नये। निंदिता तयाचा शस्त्राविणवध, केला हा विवाद वेदमुखे। जेणे वाचे निंदा करावी संतांची, त्या वाचे यमाची सुरी वाहे। जय वाचे निंदा वाकुल्या दाखवी, ते वाचा रौरवी पचे खरी। जे मुखे शिव्या द्याव्या संत वृंदा, ते वाचे आपदा नाना परी। बहिणी म्हणे यासी नव्हे अप्रमाण, वेदाची हे खूण सत्यमाना। विठू माझा लेकुरवाळा, संगे लेकुरांचा पाळा। तुका घेतो कडियेवरी, नामाकरांगुळी धरी। एकनाथ खांद्यावरी, कबीरा ते हाती धरी। गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी। पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताबाई सुंदर। बहिणी म्हणे बागोपाळा, करीसी भक्तांचा सोहळा। पूजावे कशाने जेथे तेथे तू देवा, अत्र गंध पुष्प धूप दीपादी सर्वा। पूज्य पूजक जगदाभास झाला सगुनी, म्हणून या तू ते भजो कोदंड पाणी। दुजे तुझ विण देखो तरीच अर्पावे, सर्वा ठाई ओतप्रोत व्यापिले देवे। बहिणी म्हणे तुझे तुझ अर्पिता लाज, वाटे रामा परी तुझे राखावे गुज। मुक्ताचे शरीर दग्ध पट जैसा, उरला तो तैसा देहा संगे। ऐसे साधू संत ओळखावे कैसे, अखंडित पिसे नामी झाले। जनाही सारिखे वर्तती व्यवहारी, असोनी संसारी देहातीत। बहिणी म्हणे नामी अखंडित लीन, देह हे भूषण कधी नेणे। रामा तू माझा जीवलग सांगाती,
झणी मज अंती अंतरसी आईसी संकटी पावसी न पाहे तरी देह जाय तुझ्या माथा रायाचे लेकरू रंकाने गांजावे हे तो स्वभावे नवल वाटे बहिणी म्हणे तुझे ब्रीद काय झाले सांग कोणी नेले हिरोनिया कवने ठाई असे कवने ठाई नसे सांगता तो ऐसे चोजवे ना या लागी सद्गुरु ओळंगिता भावे आत्मा तो स्वभावे कळावया कोण याचे गाव कोण याचे नाव न कळे स्वयमेव काय करू कोण याचे स्थळ कोण याचे कुळ कोण याचे बळ कळेची ना कोण याची माता कोण याचा पिता अमुक तत्वता कोण जाणे बहिणी म्हणे कोणा उसुयाची कथा ऐसे विवंचिता कल्प गेले गुरु वर्णन करिता बोले सभा देखोनी मुले बाळे नाही भेटला सद्गुरु लोकाचारे उपदेश करू नाना मते सांगे गोष्टी तत्वज्ञान बोले नेटी परी अनुभवते बोल तेथे राहिले सकळ उपदेश करी जना गुरु न करी स्त्री जना क्षुद्र अथवा स्त्री विरहित जाती जो मानी गुरु स्थिती तो जाणावा राक्षस जो घेत स्त्री उपदेश सभे माझी ऐसे बोले सभा देखोनी मिथ्या जळे जेथे विकल्प तुटला तेथे वर्णभेद मिथ्या बोला बहिणी म्हणे ऐशा जन्मा स्वप्नी न करा संभाषणा काळ भय लंकापती सागरी दुर्ग रचूनी वसे चक्र फिरे भवते दिन रात्री तो मग यमाग वसे जासी पराक्रमे देव बंदी घालूनी हासतसे तो मरणा प्रति सापडला अरे प्रयत्न वृथाची असे होईल मग ते शेवटीचे पाहुनी स्वानुभव साध्य असो की असाध्य हो परिप्राक्तन दोही सरीसे बहिणी म्हणे न चुकेल विधीचे लेखन पुरविल हो प्रयत्न वृथा परी किजे पुरुषे प्रयत्न पराक्रम हो कोठे गेला हा स्वामी काय करू गरुडान दिसे कृष्ण विचारू हाहाकार झाला थोरू प्रीतिकारू सांडिला निजवारू तुझ विणे रे गोविंदा देह पाहे वियोगे प्राण हा कोण वाहे धीर नोहे मज पाहे मग धाय टाकूनी रडे माये अहो सखिये तिमिर आले डोळा तेने योगे शेजारी निद्रावला
कुठे गेला घन नीळ हा, पुष्पमाळा टाकीती मज गळा. करीमाळा घेऊन रडे बाळा, कृष्ण झाला सांग हो काय वहिला. वास झाला काय माळा, मनी पाहता विवेके कृष्णे नेला. बहिणी म्हणे चुंबन देता माळी, तव तद्रुता बांधिले पुष्प गळे. परिमळ कृष्ण कळे नेला बोले, शरीर टाकी बळे. लाज नाही येथे येऊनी संसारा, नरकाचा थारा भोगावया. किती मरमर सोसणे अघोर, निघे तो विचार स्वहिताचा. कासया संपत्ती जळो जळो जिणे, दिसेला जिरवाणे एका विणे. हत्ती घोडे दासी छत्री शेषासन, जळो हे भूषण एका विण. सोय रे धाय रे जळो इष्टमित्र, अवघे अपवित्र एका विण. बहिणी म्हणे तनु अवघी हे चांगली, एका विण गेली जन्म वाया. श्री विठ्ठल. पुढील अभंगाची पुनरावृत्ती झालेली आहे. विषय ब्रह्मरूप तेव्हा सत्य होती, जैला हे आत्मस्थिती स्वस्वरूपी. तेव्हा तो जाणावा ब्रह्मनिष्ठ खरा, नातळे विकारा देह बुद्धी. इच्छा मावळेल अहंता गळेल, वासना विरेल स्वस्वरूपी. जिव्हा उपस्थाचा पडे जा विसरू, इंद्रिय व्यापारू पारुशेल. बहिणी म्हणे वृत्ती पावती निवृत्ती, विषय तेव्हा होती ब्रह्मरूप. पृथ्वी ही गिळीली उदकाने पाही, तेजे उदक नाही ऐसे केले पहा विपरीत. प्रळयो मांडीला ब्रह्माग्नी लागला, ब्रह्मत्वासी वायुने तेज. गिळिले एकसरा ब्रह्मांड पसारा, शुक शुकाट मग त्या आकाशे. गिळियेला वायू ऐसा हा प्रळयो, थोर झाला यासी तो प्रळयो. बोली जे निश्चयो महाप्रळय भये पुढे आहे. आकाश गिळिले विष्णू महद्भूते, कैसे विपरीत झाले देखा. विष्णू म्हणायासी जो कोणी उरला, तयाची बोला ठाव नाही. ऐसा अवघा परी होऊन आभास, पूर्ण सावकाश नांद तसे. नित्य आनंद घन दाटे परिपूर्ण, बोले खम ब्रह्म वेदवाणी. बहिणी म्हणे कैसे विपरीत केले, दुःख तेचे झाले सुख रूप. रकारासी दिजे काना, व्यंजनाने उच्चारणा. म्हणे यंत्र बीजयुक्त, जे का शंकराचे उक्त.
पुढे कानारकाराने करुमुखी उच्चारणे तयावरी मकारासी देई काना उच्चारासी याला देऊनी व्यंजन मग करी उच्चारण मन उफराटे अंती साही अक्षरी विश्रांती बहिणी म्हणे न सांगता मंत्र सांगितला आता। श्री विठ्ठल। पुढील अभंगाची पुनरावृत्ती। दुसर्याचे दुःखे शिणे ज्याचे चित्त तोची एक संत ओळखावा तयासी पुसता हरिल तो क्षीण दुःख घे हिरोन रोकडेची परोपकार जया झाला से विभागी शांती हे सर्वांगी डोलतसे बहिणी म्हणे नाही आपुले पारिखे वर्ततो विवेके ज्ञान दृष्टी सराफापाशी घेतले सोने न व्हावे कोणे भिडे त्याचे जोखून पाहावे कसोटीसी घ्यावे कसी आगळे ते जयाने घेतले त्याचे भिडे नागवण घडे झाकिलिया कसी कसोटीच्या आले जाणावे ते वरच्या मोले टाकसाळी कसिले नाणे बहिणी म्हणे तेची खरे तया म्हणू भाग्यवंत जयाखंत विठ्ठलाची नामधन जया गाठी तोची कोटी नारायण तोची जाणा छत्रपती ध्यास चित्ती विठोबाचा तरती दर्शने त्याच्या जीव तोची देव मुमुक्षुंचा बहिणी म्हणे काळ शास्ता तोची नाम गाता मुखी सदा तुकाराम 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 तुकाराम।